Good morning, students. Today we are starting with next chapter number 16, heredity and variation. Heredity and variation means the genetic characters which are carried forward from one generation to next generation, that is said to be as a heredity. And in that carry forward reaction, some changes are takes place, and that changes are assumed as a variation. So that inheritance means the transfer of characters, the branch of biology which deals with the study of transfer of characteristics of organism from one generation to the next generation. It is said to be as a genetics. So that genetics means the inheritance or the characteristics are transferred from one generation to next generation. मराठीमध्ये त्याला अनुवंशिकता असं म्हणतात. बऱ्याच वेळा आपल्याला असा क्वेश्चन विचारला जातो. आता इथे त्यांनी एक त्याच्यावरती तुम्हाला ॲक्टिव्हिटी दिलेली आहे बघा, की आपले कॅरेक्टरिस्टिक्स युअर ओन पहिल्या चार्टमध्ये आपल्याला आपले कॅरेक्टरिस्टिक्स येते. त्यानंतर ग्रँडफादर, ग्रँड मदर, आपले फादर आणि मदर असे कॅरेक्टरिस्टिक्स घ्यायचे. आणि ज्याच्यावरून तुम्हाला कळेल की तुम्हाला जे कॅरेक्टरिस्टिक्स मिळालेले आहेत, तुम्हाला जो कलर ऑफ स्किन मिळालेला आहे, तुम्हाला शेप ऑफ फेस मिळालेला आहे, तुमची हाईट आहे, तुमचा कलर ऑफ आईज आहे आणि ओरिएंटेशन ऑफ थंब, हे तुम्हाला कोणाकडनं मिळालेलं आहे हे तुम्हाला इझिली कळू शकेल. तर या गोष्टी तुम्हाला त्यामध्ये ऑब्झर्व करायला. त्यानंतर सेकंडली आपल्याला सगळेच कॅरेक्टर्स जे मिळणारे आहेत ते आपल्या आईवडिलांकडनं मिळणार आहेत. पण आईवडिलांकडे मिळालेले जे कॅरेक्टरिस्टिक आहेत ते त्यांना त्यांच्या आईवडिलांकडनं मिळालेले असणार आहेत. सो ऑब्झर्व दॅट सम ऑफ द इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स विच आर गिवन देअर. फेशियल फीचरमध्ये तुम्हाला चेहऱ्याची रचना सांगितलेली आहे. त्यानंतर द नोज अँड लिप्स, दोन प्रकारच्या रचना दिलेल्या आहेत. याच्यामध्ये एक डॉमिनंट कॅरेक्टर आहे आणि एक रेसेसिव्ह कॅरेक्टर आहे, ज्याच्याबद्दल आपण नंतर पाहणार आहोत. त्यानंतर अटॅचमेंट ऑफ द इयरलोब, कानाचा जो पडदा आहे किंवा कानाचा जो खालचा पाळीचा भाग आहे तो चिकटलेला आहे का मोकळा आहे हे तुम्हाला आहे. आणि हेअरलाईन, केसाची जी हेअरलाईन असते ती कशा पद्धतीने, हे कॅरेक्टरिस्टिक्स इथे तुम्हाला त्यामध्ये सांगितलेले आहेत. हेरिडिटी इज अ ट्रान्सफर ऑफ कॅरेक्टरिस्टिक्स, परत तोच मगाचाच पॉईंट आहे. इनहेरिटन्स आणि हेरिडिटी हे सेम पॉईंट आहेत. इट्स ड्यू टू हेरिडिटी द पपीज आर सिमिलर लाईक डॉग्स, स्क्वॅब्स आर सिमिलर लाईक टू द पिजन अँड इन्फंट्स आर सिमिलर टू द ह्युमन्स. म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की कुत्र्याला जी पिल्लं आहेत ती कुत्र्यासारखीच दिसणारी आहेत. पिजन म्हणजे कबुतराची जी पिल्लं आहेत ती कबूतरासारखी असतात. आणि इन्फंट्स म्हणजे लहान बाळं जी आहेत ती माणसासारखी दिसतात. हे सगळं कशामुळे होतं तर हेरिडिटीमुळे. कारण ट्रान्सफर ऑफ कॅरेक्टरिस्टिक्स फ्रॉम पेरेंट टू द ऑफस्प्रिंग्स, इट इज कॉल्ड हेरिडिटी. आता ह्या हेरिडिटीसाठी रिस्पॉन्सिबल कंटेंट काय आहे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द DNA, डिऑक्सी रायबोज न्यूक्लिक ॲसिड, दॅट इज मीन्स द DNA इज अ मोस्ट इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट रिगार्डिंग विथ द इनहेरिटन्स अँड हेरिडिटी. हेरिडिटी आणि इनहेरिटन्सची सगळ्यात रिलेटेड पॉईंट आहे तो म्हणजे DNA. द सेगमेंट ऑफ DNA इज रिस्पॉन्सिबल फॉर द पर्टिक्युलर कॅरेक्टरिस्टिक्स ऑर इन्फॉर्मेशन अँड दॅट इज कॉल्ड जीन. DNA हा एक मोठा फ्रॅगमेंट आहे आणि त्या मोठ्या फ्रॅगमेंटचा एक छोटा तुकडा जो एक विशिष्ट कॅरेक्टरिस्टिक ठरवतो. फॉर एक्झाम्पल, स्किन कलर इज डिसाइडेड बाय अ पर्टिक्युलर जीन अँड दॅट जीन इज रिस्पॉन्सिबल फॉर द पर्टिक्युलर कॅरेक्टरिस्टिक्स. दॅट ऑल कंटेंट्स जीन्स अँड DNA आर प्रेझेंट इन द क्रोमोझोम. So here we can study the structure of chromosome. There is a center attachmental part is called centromere. This is a P arm, this is a Q arm, and they are the arms of chromosomes. So the chromosome is a basic structure which carry forward from one generation to next generation regarding with the or according with the cell division, and that is a chromosome is an important structure. Here we can giving that the structure of the nucleus of cell that carries the inheritance or hereditary characteristics is called chromosome. So the chromosome ची माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. After that we are studying about the types of chromosome according to the position of the centromere. Centromereच्या पोझिशननुसार तुम्हाला त्या
क्रोमोझोम्सचे टाईप दिले आहेत. सगळ्यात पहिला आहे मेटासेंट्रिक. मेटा मीन्स मिडल. द सेंट्रोमियर इज प्रेझेंट इन द मिडल. त्यानंतर सब मेटासेंट्रिक. याच्यामध्ये सेंट्रोमियर जो आहे तो साधारण मिडलच्या थोडा खाली किंवा वरती असा सब पोझिशनला असतो. त्यानंतर आहे ॲक्रोसेंट्रिक. ॲक्रोसेंट्रिक मीन्स द सेंट्रोमियर इज शिफ्टेड टुवर्ड्स द वन ऑफ द एंडेड पार्ट ऑफ द क्रोमोझोम. अँड लास्ट आहे टिलोमियर. टिलोमियरमध्ये हा जो सेंट्रोमियर आहे तो एका एंडला गेलेला असतो. एक साईडला पूर्ण क्रोमोझोमचा आर्म आणि एक साईडला हा सेंट्रोमियर, त्याला टिलोमियर म्हणतात. हे जे सगळे सेंट्रोमियरचे टाईप आहेत, मेटासेंट्रिक इज लुक लाईक द अल्फाबेट व्ही, सो इट इज कॉल्ड व्ही शेप्ड क्रोमोझोम. द सब मेटासेंट्रिक क्रोमोझोम इज लुक लाईक एल, so it is a L shaped chromosome. Acrocentric is look like a J, so it is a J chromosome. And lastly the I, this is look like a I, small letter I, therefore that are the also names to that chromosomes. Here one chart given to us and which are giving the exact number of chromosome present in the animals. The crab, खेकडा जो आहे त्याच्यामध्ये नंबर ऑफ क्रोमोझोम जास्त आहेत, 200 क्रोमोझोम्स आहेत. मेज म्हणजे मक्याचं झाड आहे ज्याच्यामध्ये 20 क्रोमोझोम आहेत. फ्रॉग आहे 26 क्रोमोझोम्स. राऊंड वर्म म्हणजे हा जंत आहे ज्याच्यामध्ये फक्त 4 क्रोमोझोम्स असतात. पोटॅटो आहे ज्याच्यामध्ये 48 क्रोमोझोम असतात. आणि सगळ्यात शेवटी आपली माहिती दिली ह्युमन बिईंग, ज्याच्याबद्दल आपण पुढे डिटेलमध्ये स्टडी करणार आहोत. आपल्या शरीरामध्ये किंवा आपलं अख्खं ह्युमन बॉडी बनवण्यासाठी 46 क्रोमोझोम्स हे रिस्पॉन्सिबल असतात. त्यानंतर डिऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड, त्याच्याबद्दलचं डिटेलिंग तुम्हाला इथे दिलेलं आहे. डिऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिडचं तुम्हाला हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड दिलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा फेडरिक मिश्चर त्या सायंटिस्टने 1869 याचा सगळ्यात पहिल्यांदा स्टडी केला. स्विस बायोसिस्ट आहे हा, बायोकेमिस्ट आहे, ज्याने सगळ्यात पहिल्यांदा ह्युमन ब्लड सेलमधून DNA डिस्कवर केला. त्यानंतर या DNAमध्ये भरपूरसे बदल झाले किंवा भरपूरशी त्याच्यामध्ये शोध लागत गेले. सगळ्यात पहिलं जे मॉडेल आहे DNAचं जे मॉडेल आहे ते वॅटसन अँड क्रिक या 2 शास्त्रज्ञांनी 1953 1953 द वॅटसन अँड क्रिक proposed the model of DNA molecule. And after that we are studying about the DNA. The DNA having the 2 chains. Here in this diagram we can explain that there are the twisted ladder. The DNA is shaped like, or structure of DNA is like a twisted ladder, and that twisted ladder containing or the connecting that steps are made up of the purines and pyrimidines. They are called nucleotides. That purines and pyrimidines are always paired systematically. For example, A, that is a adenine which is always paired with T, that is a thymine, and C, there is a cytosine which is always paired with the G, that is a guanine. So AT and GC is a always pairing of that ladder. So here we can studying about the structure of DNA. The fragment of that DNA is said to be as a gene. We are already discussing a particular characteristic giving fragment of DNA which is said to be as a gene. The information are transferred from DNA in the form of the gene. Information about the protein synthesis is especially related with the genes. Here we can also studying about the DNA fingerprinting. The sequence of DNA is a unique sequence, and that is only matched with the identical with the their parents and their offsprings. So it is also said to be as a criminal evidences in the क्रिमिनल हिस्ट्रीमध्ये त्याचा वापर केला जातो. त्यानंतर इथे तुम्हाला ॲडिशनल इन्फॉर्मेशन ह्युमन जिनोम प्रोजेक्ट दिलेला आहे. ह्युमन बिईंगचा जो जिनोम आहे ज्याच्यामध्ये आपण 46 क्रोमोझोम्स पाहिले, त्याचा स्टडी करण्यासाठी ऑल ओव्हर द वर्ल्डमध्ये सायंटिस्ट एकत्र आले आणि त्यांनी या ह्युमन जिनोमचा स्टडी केला. अँड आफ्टर द लॉंग जर्नी दे कॅन डिस्कवर दॅट 20,000 to 30,000 जीन्स आर रिस्पॉन्सिबल फॉर द फॉर्मेशन ऑफ ह्युमन बिईंग. एक अख्खा माणूस
स्ट्रक्चरिंग होण्यासाठी 20,000 ते 30,000 जीन्सचा सिक्वेन्स जो आहे तो लागतो आणि त्या सगळ्या जीन्सचा स्टडी त्यांनी त्या प्रोजेक्टमध्ये केला. याच DNA बरोबर एक इन्फॉर्मेशन सेंडर म्हणून जो काम करतो तो आहे RNA, रायबोन्यूक्लिक ॲसिड, ज्याच्यामध्ये फक्त डिऑक्सी एक ऑक्सिजन ॲटम जो आहे तो कमी असतो आणि हा सिंगल स्टँडर्ड असतो, त्याचं स्ट्रक्चरिंग पण वेगळं आहे. या RNAमध्ये एस्पेशली सेल टू सेल ट्रान्सफर जे आहे, सेल टू सेल इन्फॉर्मेशन ट्रान्सफरिंग आहे, हे RNAकडनं केलं जातं. याच्यामध्ये 3 प्रकार आहेत अकॉर्डिंग टू देअर फंक्शन. रायबोसोमल RNA विच कॅन गिव्स द इन्फॉर्मेशन टू द रायबोसोम्स फॉर द प्रोटीन सिंथेसिस. मॅसेंजर RNA, दिस इज अ मोस्ट इम्पॉर्टंट टाईप ऑफ RNA विच encode or which read the information from DNA and which is transferred to the ribosomal RNA. And last आहे transfer RNA. That RNA molecule is a message the mRNA carry the amino acid up to the ribosomes is called transfer RNA. So these are the 3 type of RNA: messenger RNA, ribosomal RNA and transfer RNA. Okay, so here we can stop our lecture. Afterwards we are in the next lecture we are studying about the Mendel principle of heredity. This is the important information about the which is said to be as a father of genetics, the first person who can study about the genes and about the hereditary and variation, that is Gregor Johann Mendel. So we are discussing about it later. Thank you.